अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। हेक्टर वगळा, 9 हेक्टर वगळा, जमीन आमची नाही, आमची जमीन आमची नाही, आमची जमीन आमची नाही, आमची जमीन आमची नाही। नाही तोपर्यंत आम्ही पाण्यामध्ये जाऊन आंदोलन करणार, समाधी घेणार आम्ही। हा, आमची 9 हेक्टर जमीन वगळण्यासाठी आमचा मुंबईला जे आझाद मैदानावर आमचे पुरुष आहेत तिथे त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही इथे पाण्यात राहून आंदोलन करतोय। कारण आम्हाला आमची जमीन पाहिजे। गेली 30 वर्ष आम्हाला शासनाने आमची जमीन आपल्या ताब्यात घेऊन ठेवलेली आहे आणि आम्हाला आता गेले वर्षभर इथे हा त्रास आहे की आम्हाला हे येतात मोजायला, ते येतात, तो त्रास देत आहेत, तो आम्हाला नको आहे। आम्हाला आमची जमीन पाहिजे की आम्हाला हे नको की आज देतो उद्या देतो हे काही सांगायचं नको आणि आम्हाला आमचं लेखी पाहिजे। आणि आम्हाला जे ताज प्रकल्प करतात त्यांच्याशी बोलायचं की आम्हाला दाखवायचं आमची घरं कुठे आहेत, आमचं काय सोडा आणि आम्हाला काय द्या ते सांगायचं आहे आम्हाला। आणि ताज प्रकार आमचा विरोध नाहीये, तुम्ही करा, तुम्ही आमचं करायला पाहिजे। 9 हेक्टर जमीनच फक्त आमची वगळायची आहे, तुम्ही करू शकता ते का, बाकी काय करायचं ते। शासनाकडे 142 एकर जमीन आहे, त्याच्यातली फक्त 22-22.5 एकर आम्ही मागतोय। आमचं आणखी काही म्हणणं नाहीये। खरं म्हणजे इथले स्थानिक आमदार यांच्या हिकेक कुरबुरामुळे हा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे। आज त्या लोकांची रास्त मागणी होती की 39 सर्वे नंबर जसा वगळला तसा हा पण त्या ठिकाणी वगळा, आमची घरं त्या ठिकाणी आहेत आणि त्याहीपेक्षा 120 एकरपेक्षा जास्त जागा ही ताज प्रकल्पाला मिळणार आहे। एक पिढी ह्याच्यातनं बर्बाद झाली। आज 25 वर्षापेक्षा जास्त काळ झाला, ज्यावेळी शरद पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळी ही जागा आरक्षित केलेली होती, त्यावेळी जागा ही ताजला दिली होती, पण ताजने कुठलाही प्रकल्प त्या ठिकाणी किंवा काय पुढच्या गोष्टी या ठिकाणी केलेल्या नाही। मग ह्या लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे उदरनिर्वाह आमच्या स्थानिक ह्याच्यावर आम्ही करतो, आमची जागा वगळा आणि जवळजवळ 120 एकर जागा या ताजला राहते, त्याच्यात त्यांनी प्रकल्प करावा, त्याच्यासाठी लागणारं सहकार्य आम्ही करायला तयार आहोत। आणि आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगेन की शेवटी स्थानिक लोकांना आपण प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं पाहिजे आणि येणाऱ्या उद्योगाचं पण स्वागत केलं पाहिजे। त्या ताजसारखा इंटरनॅशनल प्रकल्प या ठिकाणी यायला कोणाचाही विरोध नाही आहे। आज सगळ्यांच्या नजरा काय झालं, मोपा एअरपोर्ट झाल्यामुळे सगळे आता या ठिकाणी चाळवले आहेत। मग ताज 25 वर्ष कुठे होता हा पण माझा प्रश्न या ठिकाणी आहे। आणि म्हणून गिरीश महाजन साहेब या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना मी गेल्या आठवड्यात भेटलोय, त्यांनाही सांगितलं की बा तुम्ही काय त्या दीपक केसरकरांना काय सांगितलंय का तेच जाऊन घोषणा करतायत, ते विसरलेत की आपण शिक्षण मंत्री आहोत। पण इथला प्रकल्प हा त्या पर्यटनाच्या माध्यमातून येतोय, त्यामुळे तो येण्याला आमचा विरोध नाही आहे। जसा ताजचे 9 हॉटेल जवळपास गोव्यामध्ये आहेत, त्यांची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी 55 एकरमध्ये आहे, इथे 120 एकर जागा इथे लोक देत आहेत। त्यामुळे लोकांना विश्वासात घेऊनच प्रकल्प पुढे जावा, आम्ही त्या प्रकल्पाचं स्वागत करतो। पण केसरकरांनी जे हेक्करपणा चालवला आहे त्याच्या विरोधात ही लोक आहेत। इथंच नाही तर आझाद मैदानावर सुद्धा यांची सगळी पुरुष मंडळी तिथली जी मुंबईवासी आहेत ती आझाद मैदानावर बसलेली आहेत। तर माझी शासनाला या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही नुसते केसरकरांना भरोसा ठेवू नका। आज केसरकरांच्या बद्दल बघितलं गेळ्यामध्ये काय झालं, तिथं लोकांनी त्यांना गावबंदी केलं, चौकुळला त्यांना गावबंदी केलं। आज हे सगळे विषय वाढत गेलेत। आता सासोलीला लोक चर्चेला जात नाही आहेत, त्यांनी काल सांगितलं की आम्ही सासोलीला तिकडे केसरकरांच्या मिटिंगला जाणार नाही। त्यामुळे केसरकरांनी आता कुठेतरी एक पाऊल मागे यावं आणि लोकांचं ऐकावं की लोकांना काय हवं आहे। शेवटी हे प्रकल्प आपण कशासाठी करतो की स्थानिक लोकांसाठी करतो। त्यामुळे आज लोकांचा प्रकल्पाला विरोध नाही, लोकांचा प्रकल्पाला विरोध नाही। आमची जी राहती घरं आहेत आणि इथली मंदिरे आहेत ती या ठिकाणी सोडा, असं प्रकारची ते लोकांची मागणी आहे, ती मला या ठिकाणी योग्य वाटते, त्याला न्याय मिळाला पाहिजे। आज प्रश्न असा आहे की शेवटी सरकार हे शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजित पवार साहेब असतील, एकत्र या ठिकाणी आहेत, पण ही वस्तुस्थिती त्यांच्यापर्यंत पोहोचायला देत केसरकर देत नाहीत। आणि म्हणून कालच ही लोक पालकमंत्र्यांच्या जनता दरबार आलेली होती, त्यांच्यापर्यंत ही भूमिका गेलेली आहे आणि त्यांच्याच माध्यमातून ही भूमिका राज्याच्या प्रमुखापर्यंत या ठिकाणी पोहोचवली जाईल आणि ह्यांना न्याय कसा मिळेल ह्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी मंडळी प्रयत्न करू।
मी त्यांना काल विनंती केली होती की आता सगळे मंत्री महोदय आज झेंडावंदनासाठी आपापल्या जिल्ह्यात त्या ठिकाणी गेलेले आहेत. आज मुंबईत तसे जी प्रमुख मंडळी आहेत त्यांच्यापैकी तसं कोण नाही आहे, पण तरी पण आम्ही आता संपर्क साधतोय. काल पालकमंत्र्यांच्या माध्यमातून निरोप दिलाय. आजही आम्ही संपर्क साधून शेवटी त्या लोकांना न्याय मिळेल अशा प्रकारचे प्रयत्न करू. आणि एक मीटिंग मी माननीय गिरीश महाजन साहेबांकडे मागितली आहे की तुम्ही ह्या सगळ्या लोकांच्या बरोबर ह्या लोकांचं म्हणणं ऐकून घ्या आणि पाहिजे तर त्या मीटिंगला ताजला बोलवा. ताजचे जे कोण प्रेसिडेंट आहेत ते इथं बघणारे काम आहेत त्यांनाही बोलवा की लोकांचा विरोध नाही प्रकल्पाला, फक्त त्यांची बाजू ऐकून घ्या आणि त्यांना न्याय द्या, एवढंच म्हणणं आहे. आणि ती लवकरात लवकर मीटिंग घेण्याचा प्रयत्न माझे राहणार आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.